या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईत, कोण कोणाबरोबर जायत सांगा घेऊचा नाही। शिवसेनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बंड होऊन नुकताच 1 वर्ष पुरा झाला, तेव्हाच अजित पवारांचा वर्षभरात राष्ट्रवादीत बंड झाला। अजित पवारांच्या वांगडा राष्ट्रवादीचे बरेच आमदार बाहेर पडले। अजित पवारांच्या रूपान शिंदे-फडणवीस सरकाराक 2 उपमुख्यमंत्री गावले। बाकी काय असो, ह्याच्यामुळे फाटेच्या शपथविधीची आठवणी पुन्हा ताजे झाले। 2 जुलै दुपारपासून अजित पवार भाजप वांगडा जातं तसे बातमी येऊ लागले। आता अजित पवार भाजप वांगडा जातले, भाजपात जातले असे बातमी तसे मधी ऐकाकच येत होते। त्याच्यामुळे लोकांका सुरुवातीक तसाच काहीतरी असताला असा वाटला। मात्र अचानक राजभवनात शपथविधीची तयारी सुरू झाली असे बातमी येले आणि सगळ्यांका धक्को बसलो। अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याने त्यांच्या वांगडा इलेल्या आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याने या शपथविधीमुळे अजित पवार 5व्यांदा उपमुख्यमंत्री झाले। मंत्रिमंडळ विस्तार होतो तो असो झालो। या प्रकारामुळे राष्ट्रवादीत मोठी फूट पडली। शिवसेनेसारखे 2 गट ह्याच्यामुळे तयार झाले। शरद पवारांका मोठो धक्को मानलो जाता। आपण विकासासाठी भाजपाक साथ दिले असं अजित पवारांनी सांगितला। बाकीच्या राज्यात आपण भाजप वांगडा जाऊ शकतो, मग महाराष्ट्रात जाऊ काय हरकत असाय म्हणान त्यांनी शरद पवारांका टोमणं मारल्याने पक्ष आणि चिन्ह आमचाच हाय सांगितल्याने जसा शिवसेनेत झाला तसाच राष्ट्रवादीत आता सुरू व्हा। ज्या राष्ट्रवादीमुळे शिंदे गट महाविकास आघाडीतून बाहेर पडलो, तो आता अजित पवारांचा येणा कसो पचयतलो ता बघूचा लागताला। फाटेच्या शपथविधीची आठवणी अजूनही ताजे असताना आता ह्या दुपारच्या शपथविधीन भर पाडल्याना मात्र अजित पवारांच्या बंडामुळे सगळेच थंड पडले। बरीच वर्ष अडकान पडलेलो आंबोली गेळे कबुलातदार प्रश्न सुटलो। मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रश्नाक मान्यता गावली, त्याच्यामुळे आता आंबोली गेळेतल्या लोकांचो फायदो होणार असा। मात्र ह्याच्यावरसून सत्ताधारी पक्ष शिवसेना आणि भाजप पर्यायान दीपक केसरकर आणि भाजप समर्थकात श्रेयवादावरसून शीतयुद्ध रंगला। त्यात भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेलींनी लावलेल्या बॅनरमुळे श्रेयवादाक तोंड फुटला। भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेलींनी नगर परिषदेसमोर बॅनर लावत राज्य सरकारचे जाहीर आभार मानल्याने आंबोली गेळे कबुलातदार गावकार प्रश्न मार्गी लावल्याबद्दल त्यांच्यानी हे आभार मानल्याने पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचा मोठो फोटो विचार असा। तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वांगडा केंद्रीय मंत्री नारायण राणे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नुकतेच शपथ घेतलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो विचार असा। त्याच्यात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी आपण याचा राजकारण करूचा नाही असं सांगितल्याने तरी त्यांच्या समर्थकांनी भाजपवाल्यांका उत्तर दिला। एकंदरीतच कबुलातदार प्रश्न सुटल्यानंतर सत्ताधारी मित्रपक्ष शिवसेना विरुद्ध भाजपात श्रेयवादावरसून संघर्ष बघू गावता। मंत्री दीपक केसरकर यांच्या होम पेजवरच तेलींनी महायुतीच्या नेत्यांचे फोटो लावत बॅनरबाजी केल्यामुळे आता एका केसरकर समर्थक कसा उत्तर दितले ता बघूचा लागात। वेंगुर्ल्यात पोलिसांनी मोठी कारवाई केल्याने सेक्स रॅकेटचा पर्दाफाश करण्यात दिलो। या कारवाईमुळे सिंधुदुर्गात मोठी खळबळ माजली आहे। वेंगुर्ला तालुक्यातल्या आजगावात चालणारो अवैध वेश्या व्यवसायावर वेंगुर्ले पोलिसांनी धडक कारवाई केल्याने या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केल्याने मायरवाडीत घरात संतोष मधुकर लुडबे ही व्यक्ती बऱ्याच दिवसांपासून वेश्या व्यवसाय चालवत असल्याची माहिती पोलिसांका गावली। पोलिसांनी मोठी कारवाई केल्याने याच्यात आरोपी संतोष लुडबेन वांगडा बाहेरच्या राज्यातले 3 बालमाणसांका पोलिसांनी ताब्यात घेतल्याने अन्नपूर्णा सेक्स वर्कर वेलफेअर फाउंडेशन या संस्थेच्या नावाखाली संतोष लुडबेंनी संस्था निबंधक सिंधुदुर्ग यांचा परवानो असल्याबाबतचा पत्र पोलिसांका दाखवला होता आणि या पत्राच्या आधारे संतोष लुडबेंनी जो वेश्या व्यवसाय करत असल्याचा समोर आला। दरम्यान या कारवाईनंतर जिल्ह्यात असे वेश्या व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा अधोरेखित झाला। ह्याच्यावर पोलीस अधीक्षक काय ऍक्शन घेतात ह्याच्याकडे जिल्हावासियांचं लक्ष लागलं।
झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव, सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. मेसर सुजय मसाले, एमबी गावडे. आमची दर्जेदार उत्पादना, स्पेशल मालवणी मसाले, स्पेशल गरम पूड, स्पेशल माशांचो मसालो, आंबा लिंबू मिक्स लोणचा, सेंद्रिय चहा, आवळा, धिरडा, काजू बोंडूचा सरबत, वडे सागुती, घावणे तांदळाचं पीठ, माड्याची वाडी, तालुका कुडाळ. मोबाईल 8275 5380 99. सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. शिवसेनेत बंड झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सत्ता स्थापनेआधी 50 आमदारांका आपल्या वांगडा महाशक्ती असं सांगितला होता. ही महाशक्ती म्हणजे भाजप. आता शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत फूट पडली. शरद पवारांचे पुतणे अजित पवार शिंदे सरकारात जाऊन गावले आणि उपमुख्यमंत्री पदाची त्यांच्यानी शपथ घेतली. त्याच्यानंतर राष्ट्रवादीतच 2 गट पडलेले असताना सावंतवाडीत लागलेले बॅनर चर्चेचा विषय ठरले. महाशक्ती शरद पवार साहेब आम्ही तुमच्या वांगडा अशी बॅनरबाजी शहरात ठिकठिकाणी करण्यात आली. हे बॅनर कोणी लायलेत ह्याचा उल्लेख त्याच्यावर नाहीसा. शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यात शरद पवार हे जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असल्याचं स्पष्ट केल्याने सावंतवाडीतल्या कार्यकर्ते देखील शरद पवार यांच्या पाठीशी असान महाशक्ती शरद पवार हे बॅनर लक्ष वेधून घेतात. राजकीय क्षेत्रात एंट्री केल्यापासून सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले सर्वसामान्यांका जाऊन भेटतात, त्यांच्यात मिक्स होऊन जातात. कायमच त्यांचा साधेपणा बघूक गावता. आता युवराज लखमराजे भोसलेंचो पुन्हा एकदा हटके अंदाज बघूक गावलो. यावेळी युवराजांनी हातीत थेट ट्रॅक्टर धरल्यानी आणि नांगरणी केल्यानी गुडघ्याभर चिखलात उतरान त्यांच्यानी शेती कशी करतात याची माहिती घेतल्यानी मळगाव इंग्लिश स्कूल हैसर सहयोग ग्रामविकास मंडळ गरड माझगाव आणि तालुक्यातल्या महाविद्यालय माध्यमिक विद्यालय यांच्या सहकार्यानं अनोखो उपक्रम राबवण्यात दिलो. शाळा कॉलेज ते शेतीबान यांचा शुभारंभ संस्थानचे युवराज लखमराजे भोसले भाजपा जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्या हस्ते करण्यात दिलो. ह्यावेळी शाळेतल्या विद्यार्थ्यांका रेनकोटचा वाटप करण्यात दिला. मात्र त्यांचो यो हटके अंदाज सगळ्यांका आवडान गेलो. आता सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांचा उच्च आणि अर्धवट शिक्षण पूर्ण करूचा तसाच रोजगार भिमुख होण्याचा स्वप्न होताला साकार. दूरस्थ शिक्षणात अग्रेसर असलेला नामांकित YCMOU सावंतवाडीतला फेमस आणि मोठासा श्री पंचम खेमराज SPK महाविद्यालयात संलग्न BA, BCom आणि MCom साठी प्रवेश झालोसा सुरू. 12वी नंतर नोकरी व्यवसाय शेती करीत करीत शिक्षण पूर्ण करूची संधी. माफक फी आणि फुकटात पाठ्यपुस्तका. सगळे कोर्स शासन मान्यतेचे UGC अप्रूव्ड. दूरस्थ शिक्षणाद्वारे YCMOU मधून 1 वर्षाचो डिप्लोमा कोर्स इलेक्ट्रिशियन सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट म्हणून नोकरी मिळवची संधी. आयतवाराची व्याख्याना YouTube चॅनलवर. नाममात्र शुल्क आणि EMI स्कीमय असा. मगे वाट कसली बघतासात, या संधीचो फायदो घ्या. आपलो प्रवेश निश्चित करूक आजच भेट द्या साहेब रिसर्च सेंटर G70 मेन रोड बस स्टँड नजीक कोकण 7 ऑफिसच्या बाजूक युनियन बँकेजवळ सावंतवाडी किंवा SPK कॉलेज मोती तलाव सावंतवाडी. संपर्क 9607 70 72 60 आणि 90 11 11 57 49. पावसाळा सुरू झालो काय पर्यटकांची पावला वळतात आंबोलीच्या धबधब्याकडे. मात्र आता सिंधुदुर्गात बरेच धबधबे पर्यटकांचं आकर्षण ठरतात. ह्याच्यात आता नाव घेऊ घ्याव्या माणगाव खोऱ्यातल्या गारवेलीच्या धबधब्याचा. तो धबधबो जोरदार कोसळता. तसो या धबधब्याची माहिती खूप कमी जणांका, मात्र हळूहळू पर्यटक ह्या धबधब्याकडे येऊ लागले सर.
धबधब्याच्या पाण्यात भिजायचा आनंद पर्यटक घेताना दिसतात. महेंद्रसिंग धोनीचे फॅन खये गेले तरी गावतले. त्यांचो असोच फॅन सिंधुदुर्गादा आपल्या लाडक्या क्रिकेटराक सिंधुदुर्गच्या कलाकारान वाढदिवसाचा अनोखा गिफ्ट दिल्या. सिंधुदुर्गातल्या चाहत्यान ग्लास पेंटिंग करत धोनीची प्रतिमा साकारल्यान ॲक्रेलिक रंगांचा वापर करून हर्षद मेस्त्री या चाहत्यान ही पेंटिंग साकारली. हर्षद नेहमी वेगवेगळे प्रयोग करून चित्र साकारत असता. ग्लासवर दोन्ही बाजूक धोनी दिसतोलो असा चित्र साकारत त्यांनी माहीक वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतोलोच. परत भेटूया पुढच्या आयतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव.